हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. तर तुम्ही मेथी मी अशी छान निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे बघू शकता. त्याच्यासाठी आपण शेंगदाणे आणि लसूण असं वाटण करून घेतलेलं आहे. तर चला ही भाजी कशी बनवायची ते बघूया. तर आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. 2 चमचे त्याच्यात तेल टाकून घ्यायचे आहे. आणि आता इथे तेल तापून झालं की आपलं 1 चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे. जिरे आणि हिरवी मिरची. जिरे परतून झाले की आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरव्या मिरचीला पण छान परतून घ्यायची. तर इथे बघू शकता मी शेंगदाण्यामध्ये लसूण टाकून असं दळून घेतलेलं आहे. तर आता आपली मिरची छान अशी परतून झाली आहे. इथे बघू शकता. थोडी परतून घ्यायची आपण छान. आता याच्यामध्ये आपण हे शेंगदाण्याचं वाटण टाकून घ्यायचे. तर इथे बघू शकता आपली मिरची छान परतून झालेली आहे. तर आता हे आपण पूर्ण हे दळलेलं 1 वाटी मी इथे शेंगदाणे घेतले होते. त्याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून असं दळून घ्यायचे. आता हे फोडणीमध्ये असं हे छान शेंगदाण्याचं वाटण याच्यात मिक्स करून घ्यायचे. चांगलं परतून घ्यायचं अशा पद्धतीने. तर चला आता याच्यामध्येच आपण ही भाजी टाकून घ्यायची. तर आता चला हे आपलं छान असं परतून झालेलं आहे. याच्यामध्ये ही भाजी टाकून घ्यायची पूर्ण अशा पद्धतीने. आणि याला छान मिक्स करून घ्यायची. हे अशा पद्धतीने. तुम्ही याला कोरडी ठेवू शकता किंवा आणि पातळ पण करू शकता आवडीनुसार. तिथे बघू शकता मी थोडीशी हळद टाकलेली आहे आपल्या भाजीला छान असा कलर येण्यासाठी. ही छान अशी मिक्स करून घ्यायची पूर्ण भाजीमध्ये. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आता चला तर याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे शिजण्यासाठी. हिला छान असं शिजवून घ्यायचं. म्हणजे मेथीच्या भाजीचा पूर्ण अर्क त्या रश्श्यामध्ये उतरतो आणि ती भाजी छान चविष्ट लागते. तर चला आता याच्यामध्ये अंदाजानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. साधारण 1 छोटा चमचा मी इथे मीठ टाकते. मीठ टाकून त्यानंतर याला छान अशी मिक्स करून घ्यायची पूर्ण भाजी. ह्या अशा पद्धतीने इथे बघू शकता. तर चला आता याला शिजण्यासाठी आपण शिजण्यासाठी 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि याला छान अशी हलवून घ्यायची पूर्ण भाजी मिक्स करून घ्यायची. आणि याला छान अशी शिजवून घ्यायची. साधारण मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तर चला आता याला छान आपण 10-15 मिनटं अशी छान शिजवून घ्यायची. तर अशी आपली छान मेथीची भाजी तयार होते. तर इथे बघू शकता. तर माझे जर तुम्हाला व्हिडिओ रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ही मेथीची भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता किंवा खिचडीसोबत पण खाऊ शकता, वरण भातासोबत. तर अशी ही छान अशी मेथीची पातळ भाजी आपण इथे बनवतो आहे. त्याला चांगलं 10-15 मिनटं असं छान शिजवून घ्यायची. थोडी घट्ट करून घ्यायची. हे आपण थोडं शिजण्यासाठी पाणी टाकलेलं आहे.